ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. आम्ही हे श्रावण मास अधिक दावन घेऊन आईल तेदना हे पुरुषोत्तम मासाचे महात्म्य चिंतन करताची आईल असाची तंतु हे एक अधिक मास प्राप्ती दलाल तेदना आम्ही कसन करू का म्हणून सांगून घेऊन देवानाची अनुग्रह केलेला तसले विचार एक पद्मपुराण भितरी सांगिलस कसने म्हणून सांगलरी स्नानं दानं जपं होमं स्वाध्यायं पितृतर्पणं. आम्ही स्नान आम्ही एक संकल्पपूर्वक दावन घेऊन अवगाहन स्नान म्हणून म्हणतात. सरोवरांतशे पुरो अथवा न्हंयतशे पुरो अथवा गंगादितीर्थ स्मरण करून घेऊन करतसले स्नान आम्ही दान म्हणून सांगून घेऊन सत्पात्र दान म्हणून म्हणतात. पण त्या रीची गीतेंतनी पुरा सांगिलस खंचे एक अत्यंत पात्र युक्त दान असलेले व्यक्ती त्यांक दान दिल्यावर कसन एक फल प्रत्येक विचारणी पर आम्ही समजून घेऊन देऊ का म्हणून सांगून तशी जपम होमम योग्य रीतीर जप इत्यादी परा करचे. आम्ही गायत्री मंत्र जप करचे शेपोरो अथवा घरकडे श्रीराम जय राम म्हणरे नामतारक मंत्र शेपोरो अथवा करिसंतरणोपनिषत् म्हणतदी हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे असल ते एक जप आम्ही करचे शेपुरो. नित्य निरंतर आम्ही देवता आराधन करून घेऊन ते देवाला प्रीती खातीर करचे हे प्रत्येक शेपुरो. तशीच होमम देवाक एक उद्देशान करताना देवाला सन्निधानांत देवान दिलसल द्रव्य पुनः देवाकाची आम्ही अर्पण करचे. त्याचे किती इदम न मम म्हणून म्हणतात तसल ते एक द्रव्य यज्ञ शेपुरो अथवा ज्ञान यज्ञ शेपुरो. तशी स्वाध्यायं पितृतर्पणं नित्य निरंतर आम्ही करतसले स्वाध्याय तशीच पितृतर्पण म्हणून म्हणतात. ते अधिकार असेल तसले जन देवार्चन मथान्यच्च नित्य निरंतर आम्ही करतसले देवार्चन देवता आराधनशे आमगेले एक कुटुंबेंतू चोललेलं म्हणकेची अथवा आमगेले मलगडे खंचे रीतीर आमकां एक मार्ग घालून दिला त्या रीतीर आम्ही चोलचे. एक पुरुषोत्तम मास म्हणाल तेदना विशेष दान घेऊन देवता आराधन करचे. अशी पुरा एक कुर्वन्ति मनुष्यजाः हे एक मनुष्य जन खंची रीतीर ह्या पूरा करतात. स्नान दानादि पुरा संगिलस कोण पूरा ते करतात. अक्षयं तद्भवेत् सर्वं ते सर्व अक्षय दत्ता म्हणून सांगून केदना तर रूढ हिंदू कशी म्हणारी अधिकस्य अधिकं फलम म्हणून सांगून म्हणजे हे अधिक मासांत कसं नसतं आम्ही कार्य करतात तंतु अधिक दावनशील फल मिळता म्हणून अधिक मला कितले फल मिळचे पुरो म्हणून सांगणारी ताजे खातीरच हे पद्मपुराण आमकां सांगताच पळया तद अक्षयं भवेत अक्षय दावनशील जसले फल मेळचेक कारण दत्ता म्हणून ते केदना मेळता म्हणून सांगणारी ममोद्देशेन यत् कृतं देवू म्हणता देवाला प्रीती गसीरी आम्ही करू का म्हणून म्हणरी आम्ही आमगेले संपत्तस म्हणून सांगून कसन की आम्ही अहंकारान केल्लरी अक्षय फल मेळतवे म्हणून सांगणारी अक्षय फल मेळनाक आमकां चांग जावनशील फल मेळकावे प्रत्येक कशी म्हणून सांगणारी श्री विष्णू प्रेरणया श्री विष्णू प्रीत्यर्थम देवाला प्रेरणेन देवाला प्रीतीಗೋಸ್ಕರ देवानाची आमगेल निमित्त करोचे म्हणून सांगून घेऊन म्हणतात. म्हणताना सर्व कशी म्हणून सांगणारी परमात्मा इच्छे मुखांतर ते देवूची आमगेल करून घेत असं म्हणून सांगितले. त्याही एक मनांत आम्ही एक अनुसंधान करून घेऊन आम्ही ते कसन कार्य करतात ते प्रत्येक अक्षयं भवेत अक्षय फल मिळचेक कारण दत्ता म्हणून सांगून हे पद्मपुराण वचन आमकां मना भितरी सहकारी दावन घेवन आसता म्हणून असल आम्ही समजून घेऊन हे अधिक मासांत पुरुषोत्तम मासांतू आम्ही आचरण केल्लरी अत्यंत भारी प्रीतीकर जावचे कारण दत्ता म्हणून आम्ही अशी आचरण करूया. आम्ही हे अधिक मासाचे महात्म्य चिंतन करता आशिल्लीच चिंतन करताना सुदैव म्हणून सांगून घेऊन म्हणताना दृढधर्मरायाले पूर्वजन्म वृत्तांत आम्ही चिंतन केले. त्या वेळारी ते वाल्मिकीन दृढधर्मरायाक सांगिल्ल दसल विचारू तशीची मुखारसून सांगताना ताका तेगेले पूर्वजन्म वृत्तांत सांगताना ताण खंयचे रितीरी 4000 वर्षां पर्यंत सुदैव शर्म म्हणून ताण तपस्सू केल्ले.
ತಪಸ್ಸು ಕೋಂಗ್ಯೋನ್ ತಗಲೆ ಬಾಯಿಲದಲ್ಲ ರೀಚಿ ವಿಶೇಷದಾವನ್ಗ್ಯೋನ್ ದೆವಲವೇರಿ ಅನುರಕ್ತದಾವನ ಸಿಲ್ದ ಸಲಿ ಕಂಚಿ ರೀತಿರಿ ಏಕ ದೇವಾನ 7 ಜನ್ಮ ಪರ್ಯಂತ ತಕ್ಕ ಪುತ್ರ ಪ್ರಾಪ್ತಿ ದಾಹನ ಮುಣ ಸಂಗಿಲ್ ತೆದ್ನ ಕಂಚಿ ರೀತಿ ಇರ್ತೋ ಖಿನ್ನ ದಾವನ್ಗ್ಯೋನ್ ಮನಸ್ಕ ದಾವನ್ಗ್ಯೋನ್ ಅಸಿಲೋ ಕಂಚಿ ರೀತಿರ ತಾಣೆ ಏಕ ಖಿನ್ನ ಮನಸ್ಕ ದಾವನ ಸಿಲ್ ತೆದ್ನ ಬೈದೇನ ಸಮಾಧಾನ ಕೆಲ್ಲೆ ತೇ ವಿಚಾರಮ್ಮಿ ಕಾಲ್ಚಿ ದಿವಸ ಚಿಂತನ ಕೆಲ್ಲೆ ಶೀಚಿ ಪರಮಾತ್ಮನ ವಾಹನದಾವನ ಸಿಲ್ಸಲೆ ಗರುಡಾಗ್ದಲ ರೀಚಿ ದೇವಾನ ಅನುಗ್ರಹ ಕೆಲ್ಲೆ ತೂ ತಕ್ಕ ಪುತ್ರ ಪ್ರಾಪ್ತಿ ದತ್ತ ಮುಣ ಸಂಗುನ್ एक वर दी मुड़ संगुन देवाना तगल मुखांतर संगले तश संगिल तेदना भारी एक संतोष दत्ता गरुड तक्क संचेक आरंभ करतस एक भक्तांगेले एक श्रेष्ठ दान सिल्दसले एक महात्म्य संक्त वत्तस्तो संक्तस जलबुद्बोधवत् पुंसां शरीरं क्षणभंगुरं तदा साध्य हरेपादं धन्यश्चिंतयते हृदि म्हणतन आमगेले एक दासवरेण्य अंदले रिच संगिलस ನೀರಿನ ಮೇಲಿನ ಗುಳ್ಳೆಯಂತೆ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನ್ ನಮ್ಗೆಲೆ ಏಕ ಜೀವನ ಮುಣಸಂಗರ ಕಂಚ ರೀತಿ ರಸ ಮಳರಿ ಉತ್ಕಾ ಬೈರಿ ಪೇಂಡಿಯವನ್ಗೆವನು ಏಕ ಕಸನ್ಕಿ ಏಕ ಗುಳ್ಳೆ ಅತ್ತ ತ್ಯಾಂಚಿ ಅಸ್ಸ ಮಣ್ ಪೊಡೋಜ್ ಬಿತ್ತಿರತೆ ಒಚ್ಚು ಸೊಡತ ಕಂಚಿ ರೀತಿ ರಸ್ತ ತ್ಯಾಚಿ ರೀತಿ ನಮ್ಗೆಲ್ ಜೀವನಕ್ಕೆ ಮಂತನ ತ್ಯಾ ಅಮ್ಗೆಲೆ ಶರೀರ ಮುಣಸಂಗೆಲೆ ಕ್ಷಣ ಭಂಗುರಂ ಮಳರಸ ಕ್ಷಣಿಕಕ್ಕೆ ಕ್ಷಣಿಕದಾವನ ಸಿಲ್ ತೆದ್ನ ಹ್ಯಾ ಏಕ ನರಜನ್ಮ ಅಮ್ಮಿ ಸ್ವೀಕಾರ ಕೋನ್ಗೆವನು ಅಮ್ಮಿ ಏಕ ವಿಶೇಷದಾವನ್ಗೆವನು ನರಜನ್ಮ ಪ್ರಾಪ್ತಿದಲ್ ನಂತರ ಹರೇಪಾದಂ ಧನ್ಯ ಚಿಂತಯತೆ ಹೃದಯ ದೇವಲ್ ಪಾದಕಮಲ ಮುಣ ಸಂಗಿಲ್ ಸರಿ ಚಿಂತನ ಕೋಣ ಕರ್ತ ಬೆಳೆಯ ತನ್ನೀಚ ಅತ್ಯಂತ ಹೋಡ ಧನ್ಯ ಮುಣ ಮಣತಾತಿ ಆಮಿ ಕಿದ್ನಾಕೈತೆ ದೇವಲೆ ಪಾದ ಚಿಂತನ ಕೊರಕ ಮುಣ ಮಣತಾತಿ ಸಂಚಿಂತಯೇದ್ ಭಗವತ ಚರಣಾರವಿಂದಂ ಮುಣ ಸಂಗುನ್ ಗೆವನು ಭಾಗವತಂ ಸಂಕ್ತ ತಸಲ್ತೆ ದೇವಲೆ ಅತ್ಯಂತ ಸುಂದರದಾವನ ಸಿಲ್ಸಲೆ ಪಯ್ಯದಲ ರೀತಿ ಚಿಂತನ ಕೆಲಲ್ ಮಾತ್ರನ ಅಮ್ಗೆಲ್ ಜೀವನ ಧನ್ಯದೌಚಕ ಕಾರಣದತ್ತಕ್ಕೆ ಅಶಿ ತೈ ತೇ ಬೆಳಾರಿ ಗರುಡು ತೇ ಸುದೇವ ಶರ್ಮಾಕ ಮಣತಸ ತಶೀಚಿ ಹರೇರನ್ಯೋನ ಸಂಸಾರ ತಾರಯೇ ಬಹು ದುಃಖ ದುಸ್ತರಾತ್ ಹರೇರೇವ ಕೃಪಾಲೇಶಾನ್ ಮಯಾ ದತ್ತ ಸುತಸ್ತವ ಅಶಸ್ತನ ದೇವಾಲ್ಪಶೀಚಿ ಅನೇಕ್ಕಳೋ ಕೊನೆ ನಾಚಿಕೆ ಹೇ ಸಂಸಾರ ಮುಣಸಂಗಿಲ್ಸಲ ಸಾಗರದ ಕೊಂಗ್ಯೋನು ಅಮ್ಕ ಪಾರ ಕರ್ತಲೋ ಹಿಂಗಡ ಕೊನೆ ನಾಚಿ तशीची ह्या एक अत्यंत कष्टकरदावन सिल्दसले एक संसाराद कोणगे रक्षण करतलो परमात्मा म्हणताना तुक्का एक हा एक कसनकी एक वर दिल्लत तुक्का पुत्र प्राप्ती दत्ता म्हणून सांगून घेऊन हे प्रत्येक कोणाला निमित्त म्हणून सांगणार देवाला निमित्त ह्या मुख्य दावन घेऊन ते एक तगले सिल्दसले तक्का सांगताना म्हणतदी विनयावनतो भूत्वा म्हणून केदनाकी विनयपूर्वक दावन घेऊन देवाला गेस्तर कोण म्हणले देवाला वाहन पक्षीराज म्हणून म्हणतात सलते एक दया श्रद्धादि सद्गुणान दया श्रद्धा इत्यादि सद्गुण आमक मेळका म्हणून दरी आमका विशेषता घेऊन देवालय वाहनदावन सिल्द सरे पक्षीराजाला अनुग्रह दावका म्हणून सांगून म्हणतात ताजे खातीर आमगेले मालगड्यान पडया एक परिवार देव म्हणून असताना ಎದುರಾಕಚಿ ಗರುಡು ತಶೀಚಿ ಹನುಮಂತದಲ ರೀಚಿ ಕೆದ್ನಾಕೈ ಅಮ್ಮಿ ತೇ ದೇವಾಕ ಆರಾಧನೆ ಕೊರ್ಕ ಮುಣ ಕೆದ್ನಾಕೈ ತನ್ನಿ ನಮಸ್ಕಾರ ಕೋನ್ಗೆವನು ಅನುಗ್ರಹ ಕರ್ತಲ್ತಾನೆ म्हणताना देवावय त्यांनी खंचरीतीर एक भावन दवरला म्हणून आम्ही पडल तेदना आम्ही खंचरीतीर एक ते विशेषता घेऊन श्रद्धादी सद्गुण आम्ही मना भित्तरे आमगे जीवन भित्तर आम्ही धारण कोरका म्हणून हे विषय आमकां कळता अशी त्या बेळारी त्या विची अनेक रितीर तो सांगतस सर्व भक्तजनरीची धन्य दावन घेऊन असताची तशी तुख्या कसनकी एक आज दिवस संतोष दावत जाले विचार अनुग्रह केला ते परमात्मालेच अनुग्रहान मिळाले म्हणून सांगून घेऊन म्हणतस मनसा श्रीहरिं धत्वा विचरस्व यथा सुखम उदासीनतया स्थित्वा पुंक्ष्व संसारजं सुखम अशी मना भित्तेरी परमात्माक श्रीहरिक अनु एक चिंतन करतची विचरस्व यथा सुखम खंची रीतीरी एक तू विशेष दावन घेऊन असतं की यथा सुख दावन घेऊन तू विचरस्व चल तू अशी म्हणताना उदासीनतया स्थित्वा पुंक्ष्व संसारजं सुखम देवाल विचार करनाची एक उदासीन दावन घेऊन असून घेऊन संसारजम सुखम संसार असेल तसले सुख अनुभव करी म्हणून सांगून घेऊन म्हणता अशी वाल्मिकी सांगचेक आरंभ करतसाची वाल्मिकी तगले दृढधन्मरायाले पूर्वजन्माचे वृत्तांत सांगतसले एक प्रसंग पळया अशी वाल्मिकी सांगतदी ದಂಪತ್ಯೋ ಪಶ್ಯತೋ ಸದ್ಯೋ ದತ್ವಾ ವರಮನೋತ್ತಮಂ ಕಗದ್ವಾರ ಹರಿಶ್ರೀಗ್ರಂ ಜಯೋ ನಿಜನಿಕೇತನಂ ಅಶಿ ದಂಪತಿಂಕ ವರದಿಲ್ಲಿಕೆ ದೇವಾನ್ ವರದಿಲ್ ಕೊಣಲ್ ಮುಖಾಂತರ ಮಳರಿ ತಗಲೆ ವಾಹನ ಮುಖಾಂತರ ವರದಿಲ್ಲೆ वर देऊन घेऊन ते पळतनाची शीघ्रम जयऊ तर परमात्मा बाहेर सोन घेऊन ते अदृश्यदल दिसतं ना ते
पायसोन घेऊन सुदेवोपि सपत्नीको वरम लब्ध्वा मनोगतम आसाद्य स्वग्रहं भेजे गार्हस्थ्य सुखमुत्तमम. सुदैव दलरीची सपत्नीक दावन घेऊन ह्या एक वर स्वीकार करून घेऊन तगल मनांत असेल तसं कसं विचारस ते पूर्ण दावन घेऊन तो गार्हस्थ्य सुखमुत्तमम हे गृहस्थाश्रम दावकदल सले सुख उत्तम दावन असेल सुख घेऊचे एक आरंभ करते गई. कियत्कालक्रमेणास्या दोहदः समपद्यत दशमे मासि संप्राप्ते पूर्णो लब्धो बभूवः. तशी ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯಾನ ಕರ್ತನ ती गर्भ धारण करून घेत गई. तशी जी 10 मास तनाची ती पूर्णो गर्भो बभूवः पूर्ण गर्भवती दावन घेऊन असेली म्हणारी भरती मासाची गर्भिणी दावन घेऊन अस त्यावेळारी प्रसूती संप्राप्ते सासूत सुतमुत्तमम. अशी एक दिवसाक तिक अत्यंत सुंदर दावन असेल एक उत्तम दावन असेल एक पुत्र संतती देव अनुग्रह करते गई. सुदेवस्त्वात्मजे जाते जाताह्लादो बभूवः. तशी तक्क चरडू नाचे म्हणून सांगून घेऊन इतले दिवस असेल तसल कसनकी एक बेजार असतं त्या मना असेल तसले एक सर्व त्या दिवसाक दूर दल तो परमात्माला अनुग्रहान करताना त्या वेळारी तक्क आत्मज म्हणारी तगलेची एक अनेक रूप म्हणून सांगेत म्हणताना एक चरडू दल्ले म्हणून सांगून भारी संतोष रस्कयतो असून घेऊन आहूय जातकं कर्म चकार द्विजसत्तमान बृहद्दानं ददौ तेभ्यः सुस्नातो द्विजसत्तमः. अशी जातकर्म नामकरण इत्यादी पुरा खुर्चिಗೋಸ್ಕರ अनेक जन ब्राह्मणांकनी पुरा ताणे निवेदन केले का आह्वान केले. तशीची बृहद्दानं ददौ कितले कितले दाननी पुरा कुरका प्रत्येक दान ताणे संतोषार केले की एक पुत्र प्राप्ती महोत्सव म्हणके ताणे आचरण करतस. अशी आचरण कोण घेऊन सुस्नातो द्विजसत्तमः नामचास्या करोद्धीमान ब्राह्मणी स्वजनैर्व्रतः. नामकरणದ ರೀಚಿ ಕೆಲ್ಲಿ ಕೈ अशी कोण घेऊन अयम सुत सुपर्णेन दत्तप्रेमणा कृपालुना अत्यंत कृपाळू दावन असेल परमात्म तगल वाहन दावन असेल तसले गरुड दलरीचे अत्यंत कृपाळू दावन घेऊन अस तगेलेक अनुग्रहान करताना अत्यंत प्रीतीन करताना ह्या एक चरडू मक्का मिळलस म्हणून सांगून तो विशेष दावन घेऊन त्यावेळारी स्मरण करतस. शारदेंदुरिव प्रोद्यस्तेजस्वी शुकसन्निभः शुकदेवीति नामायं पुत्रोस्तु मम वल्लभः. अश्यस्तन त्या एक शरत्कालांतू कंचिरीतिरी एक तेजस्वी दावन असेल तसले गरड सदृश दावन घेऊन घेऊन तो असं की तसे कोण घेऊन एक तक्का शुकदेव म्हणून सांगून घेऊन हा नामकर्ता म्हणून सांगून घेऊन मिगेल पुत्ताक शुकदेव म्हणून सांगून नामकरण करता म्हणून ते ब्राह्मणा गेलगी निमून घेतले गे. अवर्धसुत शीघ्रम शुक्लपक्ष इवोडुपः. कंचिरीतिरी शुक्लपक्ष ಅಂತೂ ಚಂದ್ರಲೆ एक वृद्ध दत्त बत्त बळया त्या रीतीरी तो एक एक दिवस म्हणकेची वृद्ध दत्त अशी धावून घेऊन पितुर्मनोरथे साकं मात्र मानसनंदनः. अशी बापसुक कसन एक मनोरथस त्या दरी तो पूर्ण करतस मात्र मानसनंदनः. औसुक कसन एक मनाक संतोष देऊ का त्या दरीची संतोष तो अनुग्रह करतस. उपनीय सुतम तात सावित्रीं दत्तवान मुदा. तशीची ಸ್ವಲ್ಪ काळदल तशीची तक्का एक तो गर्भाष्टमी वर्षे म्हणून म्हणतात तशी त्या संदर्भाचेरी तक्का सावित्री उपदेश म्हणून म्हणाली एक गायत्री मंत्र उपदेश देऊ तसले उपनयन दलरीची केल्ली काही संस्कारं वैदिकं प्राप्य ब्रह्मचर्य व्रते स्थितः. असले एक वैदिक संस्कार म्हणून म्हणतात म्हणताना तसल ते एक जन्मना जायते शूद्रः संस्कारात् द्विज उच्यते. अशी वेदाध्यायात भवेद्विप्रो ब्रह्मज्ञानेन ब्राह्मणः म्हणून म्हणतात म्हणताना आमगेले एक जन्मतः आम्ही ब्राह्मण वै आम्ही जलरीचे आमगेले कंचिरीती रस्ता म्हणून वर्तन पुरा शूद्रवत म्हणून म्हणतात. संस्कारात तदनंतर आमका संस्कार मिळल तेदना द्विजः म्हणून म्हणतात द्वाभ्याम जात इथे द्विजः म्हणून म्हणताना दोन्ही जन्म मिळत तसर केदना म्हणून उपनयन दिवस म्हणून म्हणतात. तशी वेदाध्यायात भवेद विप्रः. तशी वेदाध्ययन केलेलं मात्रान विप्र म्हणून सांगून घेऊन म्हणतात. तशी जी ब्रह्मज्ञानेन ब्राह्मणः झाले ब्रह्म म्हणून सांगितलं झाले त्याचे ज्ञानान करताना गुरुर मुखांतर आम्ही उपदेश घेऊन घेऊन गुरु शुश्रूष करून घेऊन गुरुवर्यांगेले एक अनुग्रहान करताना आम्ही कसं एक ज्ञान संपादन करून घेता पडेया तेदनाची तक्का ब्राह्मण म्हणून सांगून घेऊन म्हणतात. तशी तो अत्यंत श्रेष्ठ दानशील सले वैदिक संस्कार तो स्वीकार करून घेऊन ब्रह्मचर्य व्रते स्थितः. ब्रह्मचर्य व्रत अंतु असतो तत्तेजसान्वितो रेजे साक्षात् सूर्य इवापरः
वेदाध्ययन मारेबे कुमारो बुद्धिसागर तशी तगेल एक तेजस्स म्हणून सांगितलं तसले अपरह सूर्य इव अनेक एक सूर्य असल्यारी खंची ರೀತಿ ದಿಸ್ತಗಿ त्या ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸೂರ್ಯ ಕಾಂತಿ ತಗಲು ಬಿತ್ತಾರೆ ತೇಜಸ್ಸ ರೂಪಾರ್ಗಿ ಅವರ ಅಸಿಲಕೆ ತಶಿ ವೇದಾಧ್ಯಯನ ತಾಣ ಆರಂಭಕ್ಕೆಲ್ಲೇ ತಸಲ್ತೋ ಕುಮಾರೋ ಬುದ್ಧಿಸಾಗರ ಬುದ್ಧಿಜೆ ಸಾಗರ ಮಣಕೆದೋ ಅಸಿಲ್ ತಸಲ್ತೋ ಸದ್ಬುದ್ಧ್ಯಾನಂದಯಾಮಾಸ ಸ್ವಗುರುಂ ಗುರುವತ್ಸಲಃ ಸಕನ್ ನಿಗದ ಮಾತ್ರೇಣ ವಿದ್ಯಾಂ ಸರ್ವಾಮುಪೇಯ್ಯವಾನ್ तो कशी म्हणून सांगणारी नित्य निरंतर तो एक अध्ययन करताना कशी म्हणणारी तीक्ष्ण दावन असेल तसं गेलं तर बुद्धी के तसं ते बुद्धिमुखांतर दावन घेऊन एक पटी सांगल्यार पोर एक पाठी म्हणून म्हणतात ते एक तो स्वीकार करून घेऊन भारी एक तीक्ष्ण बुद्धी दावन घेऊन युक्त दावन असेल तसलो तो तगेले शुकदेव म्हणून तशी त्या विचारानं वाल्मिकी सांगतं असं कसं नाही म्हणणारी एकदा देवलो भागात कोटी सूर्य समप्रभः तमालोक्य सुदेवोसो ननाम दंडवन मुधा एक दिवस करताना त्या वेळारी तंगेले एक घराक येऊन घेऊन पविले कोण म्हणून सांगणारी देवल म्हणून देवल रशी तन येऊन घेऊन पावताचके तन्नी पळेतनाची कोटी सूर्य समप्रभ अनेक सूर्य ಒಟ್ಟುದಲ್ಲ म्हणून खंची ರೀತಿಯ एक कांती असता तसल ते कांती युक्त दावन असेल तसले अत्यंत तपस्वी दावन असेल तसले देवल थई येऊन घेऊन पावलीचके पावेल तेदना सुदेवाक भारी संतोष किदनाके महात्म्यांकनी पर महात्म जनांक पडेल कुलेची आमगे सर्व पाप दूर दत्तगे तसे असताना त्यांनी 5 दिवस आमगेला हंग आयलीत नमे म्हणून सांगून संतोषारी ननाम दंडवन मुदा साष्टांग प्रणाम केले अष्टांग प्रणाम कोण घेऊन पूजयामास विधिव अर्घ्यापाद्यादिभिर्मुनिं आसनं कल्पयामास देवलाय महात्मने अशी देवलांक अर्घ्यपाद्यादि उपचार दिल्लके तशीची पूजन केले की ತಂಗೆಲೆ तशी तंक आसन देऊन घेऊन ತಂಗೆಲಗ್ಗಿ विशेष दावन विनम्र दावन घेऊन प्रार्थना करचेक आरंभ केले की म्हणताना हाजी बशी पुढे रीती संगीलस घरा आईल तसले अभ्याक तांक आम्ही खंची रीतीर आम्ही ತಂಗೆಲೆ सेव करका आम्ही खंची रीतीर चोलका म्हणून आमका पुराण आमका सांगता पळय म्हणताना एक घर काढेल तसले व्यक्तींक आम्ही पिवचेक उद्दा दिवचे पोरो निमगू जशे पोरो अथवा ತಂಗೆಲೆ अनेक कडेन आजीक जे रीची एक भटमामान आयली म्हणून दिल्यारी एक विशेष दावन आम्ही पळवेत पाय्या वृद्धा घालून घेऊन ते पुसून घेऊन भितर आपण घेऊन भरतात अथवा एक पाद्याक तरी उद्दा काण घेऊन दरीची बाईन दुखून घेऊन काण घेऊन दितात अशी अनेक रीतीरी ತಂಗೆಲೆ आम्ही सेव करचे म्हणून सांगून कसले एक म्हणारी आम्ही तांक सेव करदल्यार समेत ತಂಗೆಲೆ अंतर्यामी दावन परमात्माक ते प्रीती दावून आम्ही कसनेच आम्ही करचे बरो तसले आम्ही चिंतन करून घेऊन कोरका म्हणून सांगतात अशी थंय बसलं काही बैसून घेऊन त्या वेळारी देवलांगेले दर्शन दावन घेऊन त्या वेळारी ತಂಗೆಲೆ सन्निधानांतू नमस्कार केले की ते नमस्कार करून घेऊन चरडाके म्हणले की नमस्कार करी म्हणून सांगून घेऊन ते चरडाल मुखांतर धरीची ते देवलांक सत्कार केले तेन्ना देवल निमगिताच की भोबो सुदेव धन्योसी तुष्टस्ते भगवान हरिः इतस्तुं प्राप्तवान पुत्रम दुर्लभम सुंदरम वरम हे सुदेवा तुगेले एक अत्यंत होड सौभाग्य म्हणून घेऊन संगीत तूची धन्य दावन घेऊन अस तशी ते भगवान हरिः तुष्टः तुगेल वैरी तो परमात्मो हरिः केदनाके तुगेल वैरी संतुष्ट भारी संतोष दल्ला ताक तुगेल वैरी इतस्तुं प्राप्तवान पुत्रम ते देवान संतोष दल निमित्ती असल एक पुत्र तुका प्राप्ती दलस कसले एक म्हणारी दुर्लभम असल चरडू जन्म येवकदारी अत्यंत कष्ट दावन घेऊन अस सुंदरम वरम अत्यंत सुंदर दावन घेऊन असल ते एक योग्य दावन असेल पुत्र प्राप्ती दलले देवाला अनुग्रहानाची तुक्का म्हणून सांगून एतादृश सुतक्वापि कस्यापि अवलोकितः असल एक चरडाक खैदलरी छाव पडेनी म्हणून सांगून त्यांनी देवाला सांगता जायची विनीतो बुद्धिमान वाग्मी वेदाध्ययनशीलवान तांका त्या एक तगल पुत्ताक शुकदेवा पळेतनाची प्रत्येक विचार कळली दिसता विनीतः तक पळेतनाची विनयपूर्वक दावन घेऊन हे मुख्य दावन घेऊन आम्ही दवन घेऊन का तसले कसले का म्हणणारी आम्ही विनयपूर्वक दावन घेऊन केदनायके आसका कारण की ಸ್ವಲ್ಪ सिकून घेऊन आम्ही दर्पद केलरी तंत दुखून कसनेच आमका मेळचेना विंगडलागिद आमका गौरव दलरीची मेळना म्हणताना विनीत दावन घेऊन बुद्धिमान बुद्धिवंत दावन घेऊन वाग्मी दावन असेल तसले वेदाध्ययनशीलवान केदनाके वेदाध्ययन करतल तसलो येही पुत्र किमेतत्ते करे पश्यामि कौतुकम इतली पुरास म्हणून दरी आम्ही अशी म्हणतात हस्त सामुद्रिक म्हणून म्हणतात एक हात पळून घेऊन सांगचे म्हणताना तसल ते एक तुगल हातान तुका सनी एक ते रेख पळून घेऊन पळया म्हणून सांगून घेऊन
त्यावेळारी ते अत्यंत सुंदरदा अनुसरिसले शुकदेवाक आपेलके आपोवन घेवन हंगे तुका हत्तांतू कसं नसतं पळया म्हणून सांगून घेवन सच्चत्रम चामरयुगम कमलम यवसंयुतम आजानुलंबिनो हस्तू पडतन तगेलते एक भारी एक श्रेष्ठ दावन असेल दसले विचार पडत सके हस्तांत कसं नसतं म्हणून सांगणारी उत्तम दावन घेऊन असेल दसले छत्र सके दोन्ही चामर सके तशी जी कमल आणि गोपीचे चिन्ह अस हे पळून घेऊन तांकां भारी संतोष दत्तके तशी तागेले एक सौंदर्य खंयची रितीर आसता म्हणून सांगणारी आम्ही कसं की एक सौंदर्य आमगेलंत नातीले घालल्यार कसं सौंदर्य जाता त्या सौंदर्याने बदाची एक लक्षण म्हणून घेऊन असता तसल ते लक्षण तागेले भितर आसता म्हणून सांगून कशी म्हणून सांगणारी आजानुलंबिनो हस्तो आजानुबाहो म्हणून म्हणतात ते प्रत्येकल्यांक ते लक्षण आसका म्हणून सांगून ना अत्यंत श्रेष्ठ जावन आसले महात्म्यांकनी मात्र तसं लक्षण आसता म्हणून आम्ही शास्त्रांत ऐकूत तसं पळवेत पुराणांतनी बरं सांगतात म्हणताना आजानुलंबिनो हस्तो तो एक आजानुबाहू जावन घेवन आशिल्लो दसले हस्ती हस्त समवतव म्हणताना एक हात म्हणून सांगणारी हस्तेचे एक सोंडिला मणकेची तिथे एक दीर्घ जावन आशिल्लो दसले आकर्णांत विशालेच चक्षुषी मधुपिंजरे आकर्णांत म्हणल्यार तागेले ते एक दोळ पळोवंक जाल्यार कर्णांते सनसन दोळ आशिल्लें लक्षण न्ही म्हणटात दीर्घ दावन आशिल्लें दसलें ते कसन दोळ आसता तसल ते एक कर्णांत दावन आशिल्लें दसलें दोळ म्हणून म्हणटात अपूर्व वर्तुलकम मध्यम वलित्रय विभूषितम असले एक वर्तुलाकार दावन घेवन आशिल्लें दसलें मध्यभाग वलित्रय विभूषितम म्हणून म्हणटात असले आसून घेवन विशाल दावन घेवन आशिल्लें दसलें कांतियुक्त दावन आशिल्लें दसलें तसल ते एक दिव्य दावन आशिल्लें दसलें रूप घेतलें दसलें शुकदेवा पळोवन घेवन भारी संतोष दल्लिके अहो सुदेव तनय स्तवायं गुणसागरः गूढजत्रुकंबुकंठः स्निग्ध कुंचित मूर्धजः असले सुदेवालग्गी तो संचेक आरंभ करतगई कसने म्हणरी तुगेले पूतू समस्त सद्गुणाकची एक आकार दावन घेवन आस कशी म्हणताना तसल ते एक कसन कसन लक्षणांनी पुरा जावका की प्रत्येक लक्षण दीर्घ कंठादी लक्षण प्रत्येक तागेले भितर आसता तसल ते लक्षण आशिल्लें जाल्यार सर्व लक्षण संपूर्ण पुत्रो भाग्यनिधिर्महान असले सर्व लक्षण संपूर्ण जावन आशिल्लें जाल्यार ते एक पुत्र म्हणून सांगिल्लें तुगेले भाग्यनिधी ही भाग्याचीची एक निधी म्हणके जावन घेवन तो आस महत्वपूर्ण जावन आशिल्लें जाल्यार अशें आसतना एक एव महान दोषः येन सर्वं वृथा कृतं तागेले भितर विंगड कसनेची दोष ना एक दोष आसा ते मात्र दोष भारी एक प्रत्येक तागेले आशिल्लें लक्षण वृथा कृतं प्रत्येक व्यर्थ जावन घेवन गेल्ले त्या एक दोष म्हणून सांगिल्लें जाल्यार कसन तागेले भितर आशिल्लो जाल्यार म्हणून सांगून घेवन आमी फाल्यां दिवसाक चिंतन करुया अशी आमी आयज दिवसाक हें अधिक मास महात्म्य एक पुरुषोत्तम मास महात्म्य चिंतन करतना तागेले आमी पूर्व वृत्तांत म्हळ्यार दृढधन्वरायले वृत्तांत वाल्मिकी अशें सांगचें आसलें त्या संदर्भाचेर तांणी सांगचे संदर्भांतू थंय तागेले एक पूर्वजन्माचे वृत्तांत प्रत्येक आमी आयकताची ताका पूर्वजन्मांत आशिल्लो दसलो सुदेव म्हूण सांगिल्लें दसलें नांव ताका आशिल्लो दसलो तो एक मना आशिल्ले दसले चिंते तदनंतर देवाले वाहन मुखांतर मेळिल्लें दसलें कसन की एक विशेष दान आशिल्लें दसलें अनुग्रह ते अनुग्रहान करतना ताका मेळिल्लें दसलें संतोष ते एक अत्यंत वाग्मी दावन आशिल्लें दसलें सर्व लक्षण संयुक्त दावन आशिल्लें दसलें तागेलो पूत शुकदेवाल विचार आमी आयज दिवसाक चिंतन केलेलें आसा ते चिंतन ते हरिगुरू चरणा भितर अर्पण करतास श्री कृष्णार्पणमस्तु।